नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय इयत्ता 10वी गणित भाग 1 मॅथमॅटिक पार्ट 1. तुम्ही जर सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर तुम्हाला ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. मॅथमॅटिक पार्ट 1 वरती आज आपण चर्चा करतोय. पहिलं चॅप्टर, पहिला जो धडा आहे ज्याचं नाव आहे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल, यामधला आज आपण प्रॅक्टिस सेट 1.1 आपण पाहतोय. या अगोदरच्या व्हिडिओज मध्ये आपण चर्चा केलेली आहे, मराठी माध्यमांच्या व्हिडिओ बनवलेले आहेत. तर प्लीज जर तुम्ही मराठी मीडियमला असेल तर त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण सेमी इंग्लिशच्या सुद्धा काही व्हिडिओ आपल्या या लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर आपण जाऊयात पुढे. बघा, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल म्हणजे काय बाबा? एक तर टू व्हेरिएबल म्हणजे काय? व्हेरिएबल म्हणजे चल, त्याला आपण मराठीमध्ये चल म्हणतो. तुम्हाला माहिती असेल व्हेरिएबलला आपण मराठीमध्ये म्हणतो चल. हा, तर चल म्हणजे त्याची किंमत सारखी बदलत राहते. आणि टू व्हेरिएबल म्हणजे असं इक्वेशन, आता आपल्याला बघायचंय, अशा इक्वेशनचा अभ्यास करायचा आहे की बाबा जे दोन चलातला आहे, दोन व्हेरिएबल मधला आहे, जिथं दोन व्हेरिएबल्स आहे आणि ते लिनियर आहे. लिनियर म्हणजे काय? त्या दोन्ही व्हेरिएबलचा हायेस्ट इंडेक्स 1 पाहिजे. 1 पेक्षा जास्त पण नको, कमी सुद्धा नको. ओके, तर आता आपण जाऊयात आपल्या मुद्द्याकडं. त्या मुद्द्याकडे वळण्याच्या अगोदर हा जो तक्ता तुम्हाला या ठिकाणी दिसतोय हा तक्ता समजून घेणं आवश्यक आहे. या तक्त्यात काय दिलंय? हा तुमचा सिरियल नंबर, ही इक्वेशन्स दिलेत बरेचसे या ठिकाणी. आणि इज द इक्वेशन अ लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल? आता यापैकी कुठली जी इक्वेशन्स आहेत ती बाबा लिनियर इक्वेशन आहे, आहे की नाही तेवढंच लिहायचं, बाकी काय नाही. आता या ठिकाणी बघा, 3x² आला इथं. बघा पहिलं एक्झाम्पल बघा, इथं बाबा पहिली दोन गोष्टी चेक करायच्यात, पहिली ते लिनियर आहे का आणि दुसरी गोष्ट टू व्हेरिएबल मधला आहे का. आता हे लिनियर आहे का चेक करा. बघा इथं हायस्ट इंडेक्स 1 आहे, इथं पण 1 आहे म्हणजे लिनियर आहे. ओके, व्हेरिएबल 2 आहेत का? आहे. इथं एम आहे आणि इथं एन आहे म्हणजे 2 व्हेरिएबल आहे, म्हणून हे एस आलेलं आहे. दुसरा मुद्दा काय बाबा? आता हे इक्वेशन, इथं व्हेरिएबल 2 आहेत, चला 2 व्हेरिएबल आहे, पण हायेस्ट इंडेक्स इथं 2 दिसतोय. बघा हा 2 आला म्हणजे बाबा याचा अर्थ हे लिनियर इक्वेशन नाहीये. हायेस्ट इंडेक्स 2 आला तर ते क्वाड्रेटिक इक्वेशन झालं, म्हणजे हे लिनियर इक्वेशन नाहीये. मग या ठिकाणी गप्प लिहा नो. त्यानंतर पुढचं इक्वेशन बघा, इथं 2 व्हेरिएबल आहेत. ओके, दोघांचा हायेस्ट इंडेक्स 1-1 आहे म्हणजे हे लिनियर इक्वेशन आहे आणि त्याचबरोबर 2 व्हेरिएबल मधला आहे. आता इथं 0x + 6y - 3 = 0. आता 0x म्हणजे 0 झाला तुमचा, म्हणजे x तर तो गेलाच, उडाला तो, म्हणजे तुमच्याकडे 6y - 3 म्हणजे एकच व्हेरिएबल आलं, म्हणजे हे नाहीये इक्वेशन, टू लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल मधलं नाहीये. इथं पण बघा, इथं 0y म्हणजे काय झाला तुमचा, तो गेला, कट झाला, म्हणजे तुमचं एकच व्हेरिएबल आलं, म्हणजे हे सुद्धा या ठिकाणी इक्वेशन नाहीये टू व्हेरिएबल मधलं. आता इथं 4x आणि प्लस 4x + 5y या ठिकाणी दिसत आहे = 4. 4x चा अर्थ काय असतो? 4x - 1. आणि प्लस 5y चा अर्थ असतो 5y - 1 = 4. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथं हायेस्ट इंडेक्स निगेटिव्ह 1 आहे, मग निगेटिव्ह 1 असेल तर हे नाही झालं बाबा तुमचं लिनियर इक्वेशन. 2 व्हेरिएबल आहे पण ते लिनियर इक्वेशन नाहीये, म्हणून इथं नो लिहिणार आपण. इथे पण बघा, 4xy - 5y - 8 = 0. आता इथं 2 व्हेरिएबल आहेत, चला, पण या ठिकाणी तुमची डिग्री जर बघितली, हायेस्ट इंडेक्स 1 × 1, इथं 2 झाला ना, 1 + 1 = 2 झाला, म्हणजे इथं तुमचा हायेस्ट इंडेक्स या ठिकाणी 2 येणार, डिग्री काय येणार? 2 येणार आहे डिग्री. मग डिग्री जर 2 आली तर हे लिनियर इक्वेशन नाही झालं, मग या ठिकाणी हे लिनियर इक्वेशन नाहीये, 2 व्हेरिएबल मधला आहे पण ते लिनियर नाहीये. ओके, तर अशा प्रकारे आपण हा पहिला तक्ता बघितला. आता लगेच आपण प्रॅक्टिस सेट 1.1 मधले काही एक्झाम्पल्स बघूयात. तर जाऊयात पुढच्या आपण मुद्द्याकडं, प्रॅक्टिस सेट नंबर 1.1 कडे. परंतु तोपर्यंत याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण येतोय प्रॅक्टिस सेट 1.1 कडे. 1.1 मधला हा जो फर्स्ट नंबरचा क्वेश्चन आपल्याला दिसतोय, इथे आपल्याला एक ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करायची. ऍक्टिव्हिटी काय दिले बघा? कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू सॉल्व द सायमल्टेनियस इक्वेशन, म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन जे आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला ही ऍक्टिव्हिटी जी आहे ती कम्प्लीट करायची आहे. दोन इक्वेशन दिलेत, 5x + 3y = 9 इक्वेशन नंबर 1 आहे आणि दुसरा 2x + 3y = 12 इक्वेशन नंबर 2 आहे. आता या दोन इक्वेशनचा जर आपण विचार केला तर या दोन इक्वेशनला सॉल्व्ह करायचं आणि इथं ऑलरेडी त्यांनी दिले, लेट्स ऍड इक्वेशन 1 अँड 2. इक्वेशन 1 आणि 2 या दोघांना यांनी काय केलंय? ऍड केलंय. ऍक्च्युअल मध्ये इथे बघा, इथे पुस्तकामध्ये एक मिस्टेक झालंय. इथे ऍक्च्युअली काय पाहिजे आपल्याला? इथं मायनस साईन पाहिजे, पण ते प्लस आलं. ऍक्च्युअली इथं क्वेश्चन मध्ये मायनस साईन आहे, पुस्तकामध्ये थोडीशी मिस्टेक आहे, ती जरा चेक करा तुम्ही. ओके, ती दुरुस्त करा तुम्ही. इथं मायनस साईन पाहिजे. आणि मग या दोन इक्वेशनचे ऍडिशन केल्यामुळे हा 3y 3y कट होणार आहे. बघा, पहिला इक्वेशन 1 लिहिला, हा इक्वेशन 1 ला लिहिला, इथं
5x + 3y = 9 आणि नंतर इक्वेशन नंबर 2 जो आहे त्याला या ठिकाणी लिहिलं 2x - 3y = 12. याच्यामध्ये 3y 3y गेले, प्लस मायनस गेले. आता 5x + 2x, 5 आणि 2 7 होतात म्हणून 7x, 12 + 9 आपले 21 झाले. आता मला एक्स ची व्हॅल्यू काढायची, एक्स ला इथंच ठेवला 21 आपल्या जागेवर, हा 7 मल्टिप्लाय इथं आला डिवायडेड बाय 7 3 जा 21, म्हणून x = 3 आपल्याकडे आलेला आहे. आता एक्स ची व्हॅल्यू 3 काढल्यानंतर वाय ची व्हॅल्यू मला काढायची. मग वाय ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण काय करू, x = 3 आहे ना, तिला इक्वेशन नंबर 1 मध्ये ठेवू. बघा इथं 1 मध्ये ठेवलंय. आता इक्वेशन 1 माझ्याकडे काय आहे, 5x + 3y = 9. आता इथं सध्या मी लिहितो 5x + 3y = 9, तुम्ही लिहायची गरज नाही, मी फक्त आपल्याला समजण्यासाठी लिहिलंय. आता एक्स च्या जागेवर आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, एक्स च्या जागेवरती आपल्याला लिहायचंय 3 लिहायचंय, ठीक आहे. मग आता 5 × x आहे, तर 5 × x च्या जागेवर मी लिहिणार 5 × 3. तर आता इथं 5 × x जो आहे तो एक्स च्या ऐवजी आपण काय लिहिणार, ह्या एक्स च्या जागेवर आपण इथं 3 लिहू, 5 × 3, प्लस 3y आपल्या जागेवरती आणि 9 आपल्या जागेवर. त्यानंतर पुढे काय होतं बघा, इथं 5 × 3 किती होतं, 15, 5 × 3 = 15, प्लस 3y = 9. आता या ठिकाणी हे 3y आपल्या जागेवर जसेच्या तसे, 9 आपल्या जागेवर जसेच्या तसे, फक्त हा 15 प्लस आहे, पलीकडे गेला मायनस, मायनस 15 मायनस आहे आणि 15 लिहिलं. ऑलरेडी ही एक स्टेप मधली गाळली होती त्यांनी, ती आपण या ठिकाणी कम्प्लीट केली. ही फक्त कच्च्या कामासाठी आहे, आपल्याला फक्त बॉक्स भरायचे असतात. 3y = 9 - 15 - 6, कारण 9 मधून 15 जात नाही, 15 मधून 9 गेले 6 आले, मोठा नंबर 15, त्याच्या अगोदर मायनसचं साईन म्हणून -6 आपल्याकडे आलं. आता 3y = -6, आता हे -6 आपल्या जागेवर, हे y आपल्या जागेवर, फक्त 3 मल्टिप्लाय इथं आला डिवाइडेड बाय 3 2 जा 6, इथे मायनस आहे म्हणून या ठिकाणी -2 आलं. y = -2, x = माझ्याकडे 3 आहे आणि y = माझ्याकडे -2 आहे, म्हणजे आपल्याकडे एक्स वाय यांच्या व्हॅल्यू काय झाल्या, 3 आणि -2 झाल्या. ओके, तर अशा प्रकारे हा आपण फर्स्ट नंबरचा क्वेश्चन जो आहे, ती ऍक्टिव्हिटी जी आहे ती आपण कम्प्लीट केली. आता यानंतर आपण क्वेश्चन नंबर 2 जो आहे त्या क्वेश्चन नंबर 2 कडे वळूयात. तोपर्यंत याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. बघा या ठिकाणी क्वेश्चन नंबर 2 मध्ये जवळपास 8 एक्झाम्पल्स आहेत, तर या 8 मधले आपण काही एक्झाम्पल्स पाहण्याचा प्रयत्न करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. तर पहिलं एक्झाम्पल मित्रांनो आज आता आपण बघूयात. बघा पहिला जो एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये काय आहे, 3a + 5b = 26 आणि a + 5b = 22. अच्छा या ठिकाणी दोन इक्वेशन आपल्याकडे, एक आहे 3a + 5b = 5, जरा व्यवस्थित काढू आपण, 5b = 26 याला आपण नंबर 1 देऊ, आणि दुसरा जो आहे a + 5b = 22 हे दुसरं इक्वेशन आहे. आता या दोन इक्वेशनला मला सोडवायचंय, दोघांना सॉल्व्ह करायचंय. आता यांना सोडवायचं म्हणजे काय, एक्स आणि वाय ए आणि बी च्या व्हॅल्यू काढायच्यात, ए आणि बी नसेल तर एक्स आणि वाय च्या व्हॅल्यू काढाव्या लागतात. मग आता यांना सोडवण्यासाठी मला जर ए बी च्या व्हॅल्यू काढायच्या असतील तर पायऱ्या आहेत काही, वेगवेगळ्या प्रकारच्या पायऱ्या आपल्याला समजून घ्याव्या लागतील. तर पहिली पायरी काय बाबा, स्टेप 1 जी आहे आपली, ती स्टेप 1 माझ्याकडे काय आहे की दोघांमध्ये कोणाचा कोइफिशियंट कॉमन आहे ते चेक करायचं. बघा इथे 5b 5b, म्हणजे बी चा कोइफिशियंट कॉमन आहे, म्हणजे तुम्ही 5b 5b कट करू शकता. आता हा 5b 5b केव्हा कट होईल, ज्यावेळेस या दोघांची आपण एकतर ऍडिशन करू किंवा सबस्ट्रॅक्शन करू. मग आता आपण काय, ऍडिशन जर केली तर 5 + 5 = 10 होतील, 10 आपल्याला काय करायचंय, आपल्याला तो कॅन्सल झाला पाहिजे, मग सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजा बाकी करावी लागेल. मग या ठिकाणी तुम्ही लिहा इक्वेशन नंबर 1 मायनस इक्वेशन नंबर 2, किंवा 2 - 1 लिहिलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मायनस इक्वेशन नंबर 2, 1 - 2 करू. इक्वेशन 1 माझ्याकडे 3a + 5b = 26 आणि मायनस इक्वेशन 2 माझ्याकडे आहे a + 5b = 22. ओके, इक्वेशन 1 - 2, पहिला 1 लिहिला 3a + 5b = 26 आणि नंतर इक्वेशन नंबर 2 लिहिला a + 5b = 22. आता हे जे दोन इक्वेशन्स माझ्या समोर आहेत, या दोन इक्वेशनचा जर विचार केला तर खालचं जे इक्वेशन आहे, सबस्ट्रॅक्शन करत असू तर खालच्या इक्वेशनचे साईन चेंज होतात, प्लसचं मायनस, प्लसचं मायनस, प्लसचं मायनस. आता 3 मधून 1a गेला, 2a राहिला आणि 5b 5b आपल्याकडे काय होतील, कट होतील. 5b 5b कट झाले, 3 मधून 1a गेला, 2a राहिले आणि 26 मधून 22 गेला, 4 राहिले. मला a ची किंमत काढायची, a आपल्या जागेवर 2 मल्टिप्लाय इथं आले डिवायडेड बाय a = 2 2 जा 4, म्हणजे a ची व्हॅल्यू 2 आले. आता a माझ्याकडे 2 आहे, आता b ची व्हॅल्यू काढायची. b ची व्हॅल्यू काढण्यासाठी मी काय करणार, ही जी a ची व्हॅल्यू आहे 2, तिला तुम्ही इक्वेशन 1 मध्ये ठेवलं तरी चालेल, 2 मध्ये ठेवलं तरी चालेल. आता आपण काय करू, इक्वेशन 2 मध्ये ठेवू. 2 जरा काय बाबा बरं आहे, त्याच्यामुळे आपण 2 मध्ये ठेवू, सोपं जाईल आपल्याला इक्वेशन 2. हा,
मग इथं लिहायचं बघा, प्लेस ए इज इक्वल टू टू इन इक्वेशन नंबर वन. ठीक आहे, टू टू मध्ये ठेवू आपण, वनच्या ऐवजी टू मध्ये ठेवू. टू काय आहे, ए प्लस फाईव्ह बी इज इक्वल टू 22. ए ची व्हॅल्यू काय बाबा, इथं टू दिली आपल्याला, मग ए च्या जागेवर टू लिहा. प्लस फाईव्ह बी आपल्या जागेवरती इज इक्वल टू 22, जसेच्या तसे फाईव्ह बी आपल्या जागेवर लिहा, 22 आपल्या जागेवर लिहा, टू प्लस हे पलीकडे गेला मायनस. मग फाईव्ह बी इज इक्वल टू 22 मधून टू गेला 20 आले. बी इज इक्वल टू 20 आपल्या जागेवर फाईव्ह मल्टिप्लाय इथं आले डिवायडेड बाय बी इज इक्वल टू फाईव्ह, फोर जा 20, म्हणजे बी इज इक्वल टू 4. मग आपलं शेवटी उत्तर आपलं काय असणार आहे, ए बी इज इक्वल टू, ए ची जी व्हॅल्यू आहे ती माझ्याकडे टू आहे, मग ए च्या जागेवर मी काय लिहिणार, टू लिहिणार इथं, आणि बी जो आहे त्या बी ची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला दिले 4, मग इथं लिहा 4. तर अशा प्रकारे एकंदरीत हा पहिला जो प्रश्न आहे आपण क्वेश्चन नंबर 2 मधला तो आपण पाहू शकतो. फक्त आपल्याला समजलं पाहिजे की कधी सबस्ट्रॅक्शन करायची, कधी ऍडिशन करायची, हे जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते जर समजले तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. यानंतर दुसरा प्रश्न आपण बघू, परंतु तो बघण्याच्या अगोदर तुम्हाला या प्रश्नाचा जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर प्लीज तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे आपण लगेच पुढचा जो क्वेश्चन आहे तो आपण या ठिकाणी बघून घेऊयात. ओके, आता या ठिकाणी दुसरा प्रश्न बघा आता काय आपल्याकडं, एक्स प्लस सेवन वाय इज इक्वल टू 10. बघा दुसरा प्रश्न मी आता या ठिकाणी लिहितो, आपण वेगळा कलर घेऊ जरा थोडासा. बघा या ठिकाणी एक्स प्लस सेवन वाय इज इक्वल टू 10, याला मी इक्वेशन नंबर 1 म्हणतो, आणि दुसरा जो आहे तो 3x मायनस 2y ना, मायनस 2y इज इक्वल टू 7, याला मी इक्वेशन नंबर 2 म्हणतो. आता हे दोन इक्वेशन मला सॉल्व्ह करायचे. आता इथे एक गडबड अशी आहे की मगाच्या इक्वेशन मध्ये जर तुम्ही पाहिलं, बघा मागे या, इथं काय आहे, इथे बघा हे 5b आहेत आणि इथे 5b, म्हणजे 5b 5b कॉमन होते. ओके, 5b 5b कॉमन होते. तसे इथं आपल्याला कोणाचाच कोएफिशियंट कॉमन नाहीये, ना एक्स चा कोएफिशियंट कॉमन, ना वायचा कोएफिशियंट कॉमन. मग आता करायचं तरी काय, मग कॉमन नसेल तर कॉमन करावा. आता कोणाचा कोएफिशियंट कॉमन करणार तुम्ही, एक्सचा करा वायचा करा काही फरक पडत नाही, आपण एक्सचा कोएफिशियंट कॉमन करू, म्हणजे खाली 3x ना वर पण 3x आले पाहिजेत. मग या एक्सच्या जागेवर 3x आणण्यासाठी एक्सला कितीने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, एक्सला 3 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग या ठिकाणी आपण लिहू इक्वेशन नंबर 1 जो आहे आपल्याकडे, त्याला आपण इक्वेशन नंबर 1 ला 3 ने मल्टिप्लाय करू. मग 3 × x 3x झाले, प्लस 7 × 3 जा 21y झाले, आणि 10 × 3 जा 30 झाले, याला मी म्हटलं इक्वेशन 3. आता जो काय विचार करायचा तो इक्वेशन 2 आणि 3 चा तुम्ही विचार करा, 1 ला सोडून द्या, कारण तुम्ही 1 ला 3 मध्ये कन्वर्ट केलंय. आता 2 आणि 3 चा जर विचार केला तर दोघांमध्ये 3x कॉमन दिसते आपल्याला. मग हे केव्हा कट होतील, ज्यावेळेस आपण या दोन इक्वेशनची वजाबाकी करू तेव्हा, सबस्ट्रॅक्शन करू तेव्हा. मग इक्वेशन 3 मधून इक्वेशन 2 आपण काय करू, सबस्ट्रॅक्ट करू, मायनस करू त्याला. मग इक्वेशन नंबर 3 मायनस इक्वेशन नंबर 2 मायनस इक्वेशन नंबर 2 करू. 2 मायनस 3 केलं तरी चालेल, पण आपण 3 मायनस 2 करू. 3 काय माझ्याकडे, 3 काय बाबा माझ्याकडे, 3x प्लस 21y इज इक्वल टू 30, आणि मायनस इक्वेशन 2 काय माझ्याकडे, 3x मायनस 2y इज इक्वल टू 7. ज्यावेळेस मी सबस्ट्रॅक्शन करतो त्यावेळेस खालचे साईन चेंज होतात, प्लसचं मायनस, मायनसचं प्लस, प्लसचं मायनस, हे आपल्याला माहिती आहे. आता आपण काय करू, 3 कॅन्सल झाला, प्लस मायनस कॅन्सल, चला हे कॅन्सल झाले. 21 प्लस 2 23y झाले, आणि 30 मधून 7 गेला 23 राहिले. आता आपल्याला कोणाची किंमत काढायची, वायची. मी वायला आपल्या जागेवर ठेवणार, 23 आपल्या जागेवर घेणार, हे 23 मल्टिप्लाय इथं आले डिवायडेड बाय, सो देअर फॉर वाय इज इक्वल टू 23 1 जा 23, म्हणजे वायची व्हॅल्यू माझ्याकडे आली 1. आता वाय 1 आहे, आता एक्स ची व्हॅल्यू काढायची. मग एक्स ची व्हॅल्यू काढण्यासाठी ही जी वाय ची व्हॅल्यू आहे तिला आपण इक्वेशन 1 किंवा 2 किंवा 3 मध्ये ठेवू. आता इक्वेशन 1 जरा बरं पडतंय, मग या ठिकाणी मी लिहिणार प्लेस वाय इज इक्वल टू 1 इन इक्वेशन नंबर 1, इन इक्वेशन नंबर 1. इक्वेशन 1 माझ्याकडे एक्स प्लस 7y इज इक्वल टू 10 आहे. एक्स च्या जागेवर मी जसाच्या तसा एक्स लिहिणार, 7 × y च्या जागेवर 1 लिहिणार इज इक्वल टू 10. मग एक्स प्लस 7 1 जा 7 इज इक्वल टू 10. एक्स आपल्या जागेवर 10, आपल्या जागेवर 7 प्लस हे पलीकडे गेले मायनस. एक्स इज इक्वल टू 10 मायनस 7 किती झाले, 3. म्हणजे आपल्याकडे एक्स ची जी व्हॅल्यू आहे ती 3 आणि वाय ची व्हॅल्यू 1. म्हणजे एक्स वाय जर आपण लिहायला गेलो तर एक्स ची व्हॅल्यू 3 आणि वाय ची व्हॅल्यू 1 आहे आपल्याकडे या ठिकाणी. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो प्रश्न जो आहे क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो आपण बघितलेला आहे.
तर याचं जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं असेल तर प्लीज स्क्रीनशॉट घेऊ शकताय, म्हणजे आपल्याला पुढे जायला. ओके, तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरच आपण चर्चा करण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. यानंतर पुढचा जो प्रश्न क्रमांक 3 आहे, हा तिसरा जो प्रश्न आहे सेम टू सेम पहिल्या प्रश्नासारखा आहे, कारण याच्यामध्ये बघा इथं 2x 2x जे आहे ते दोघं जण कॉमन आहेत, त्याच्यामुळे आपल्या याला चांगल्या प्रकारे सॉल्व करू शकता तुम्ही. आपण चौथा प्रश्न बघूयात, कारण पहिला आणि तिसरा सेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही पहिल्याप्रमाणेच तिसरा प्रश्न सोडवायला बघा, सोडवण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी आपण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न बघूयात. या प्रश्नामध्ये काय आहे की दोन इक्वेशन्स आपल्याकडे आहेत, नेहमीप्रमाणे आपल्याकडे या ठिकाणी दोन इक्वेशन्स आहेत. तर पहिलं जे इक्वेशन आहे आपल्याकडे, पहिलं इक्वेशन काय आहे, 5m आपल्याला या ठिकाणी दिलंय. पहिल्या इक्वेशन मध्ये 5m - 3, बघा या ठिकाणी 5m - 3n = 19, याला मी म्हणतो इक्वेशन 1. आणि दुसरं जे इक्वेशन आहे ते दुसरं इक्वेशन आपल्याकडे m - 6n = आपल्याकडे या ठिकाणी दिलेले आहेत -7. ओके, तर ते दुसरं इक्वेशन आपण या ठिकाणी लिहू, m - 6n = -7, हे इक्वेशन 2 आहे. आता या दोन्ही इक्वेशन्सचा जर विचार केला तर दोघांमध्ये काहीच कॉमन नाहीये, ना m कॉमन ना n. मग आपण काय करू, कॉमन करूयात. बघा m चा कोएफिशियंट कॉमन करू आपण, n चा केला तरी चालेल पण m चा करू. आता वर 5m तर खाली पण 5m पाहिजे. मग या m च्या जागेवर 5m आणण्यासाठी मी m ला कितीने मल्टिप्लाय करेल, 5 ने, म्हणजे इक्वेशन 2 ला 5 ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग इथं लिहायचं बाबा इक्वेशन नंबर 2 जो आहे, इक्वेशन नंबर 2 * 5 करू, ठीक आहे. 5 * m 5m, 6 5 = 30 म्हणून 30n, आणि 7 5 = 35, -7 म्हणून -35, इक्वेशन नंबर 3. आता जो काय विचार करायचा इक्वेशन 1 आणि 3 चा विचार करा, कारण जो इक्वेशन आपल्याकडे 2 दिलाय तो इक्वेशन 2 चा तुम्ही 3 मध्ये कन्वर्शन केलेला आहे. मग आता आपण काय करू, इक्वेशन 1 आणि 3 चा विचार करू, दोघांमध्ये 5m 5m कॅन्सल आहे, हे 5m 5m कॅन्सल होतील, सामान्य म्हणून कॅन्सल होणार ते. ओके, मग आता यांना कॅन्सल करण्यासाठी या दोन्ही इक्वेशनची सबस्ट्रॅक्शन करावी लागणार, कारण ऍडिशन केलं तर 5 + 5 = 10 होऊन जातील. मग आपण काय करू, इक्वेशन 1 मधून 2 ला सबस्ट्रॅक्शन का सबस्ट्रॅक्ट करा, किंवा 1 मधून 3 ला सबस्ट्रॅक्ट करा, किंवा 3 मधून 1 ला करा, काही फरक पडत नाही. आपण इक्वेशन 1 - 3 करू, इक्वेशन नंबर 1 - इक्वेशन नंबर 3 आपण करू, ठीक आहे. 1 काय बाबा माझ्याकडे 5m - 3n = 19, आणि मायनस इक्वेशन माझ्याकडे 3 जो आहे तो काय, 5m - 30n = -35, बरं का. आता ज्यावेळेस मी इथं सबस्ट्रॅक्शन करेल त्यावेळेस हे साईन चेंज होणार, प्लसचं मायनस, मायनसचं प्लस, मायनसचं प्लस होणार. आता त्या अनुषंगाने आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागेल. 5m 5m कट झाले, मायनस प्लस मायनस, 30 मधून 3 गेले तर माझ्याकडे 27 राहिले, 27n राहिले. ओके, = 19, आणि हा +35, 19 + 35 = 54 आले. आता याच्यामध्ये मी काय करणार, एन ची व्हॅल्यू काढणार. मग एन आपल्या जागेवर 54, आपल्या जागेवर 27 मल्टिप्लाय इथं आला डिवायडेड बाय 27, सो देअर फॉर एन इज इक्वल टू 27 * 2 = 54, म्हणून एन इज इक्वल टू 2 आलं. आता एन 2 आला, आता एम ची व्हॅल्यू काढू. मग एम ची व्हॅल्यू काढण्यासाठी एन इज इक्वल टू 2 ही जी व्हॅल्यू आहे तिला आपण इक्वेशन 1, 2 किंवा 3 मध्ये ठेवू. मी इक्वेशन 1 मध्ये ठेवतो, जरा 1 बरं पडतंय. मग या ठिकाणी लिहू, प्लेस एन इज इक्वल टू 1 इन इक्वेशन नंबर 1, ठीक आहे. 1 काय बाबा माझ्याकडे 5m - 3n = 19. आता 5m आपल्या जागेवर -3 * n ची जी व्हॅल्यू आहे ती किती आली, 2 आलेली आहे. मी चुकून 1 लिहिलं पण 2 आले n ची व्हॅल्यू, = 19. 5m = 3 * 6 = 19. मग आपल्याकडे 5m = 19, आपल्या जागेवर -6 पलीकडे गेला, +6 झाले. मग 5m = 19 + 6 = 25 झाले. मला एम ची व्हॅल्यू काढायची, एम आपल्या जागेवर 25, आपल्या जागेवर 5 मल्टिप्लाय तिकडे गेला डिवायडेड बाय 5, मग एम इज इक्वल टू 5 5 = 25, मग एम इज इक्वल टू 5 आहे आणि एम ची जी व्हॅल्यू आहे ती 2 आहे. म्हणजे अशा प्रकारे हा क्वेश्चन झालेला आहे 4 नंबरचा. ओके, आता याचा प्लीज स्क्रीनशॉट घ्या, लगेच आपण पुढचा प्रश्न बघूया. आता 4 नंबर 5 6 वगैरे सगळे प्रश्न सारखे आहेत, आपण 7वा प्रश्न बघू जो जरा वेगळा आहे आणि इम्पॉर्टंट आहे. या प्रकारचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, बघा 7वा आणि 8वा सारखेच आहेत. 7व्या प्रश्नात आपल्याला काय दिलंय, प्रश्न जरा नीट तुम्ही मित्रांनो समजू बघा, याच्यामध्ये ऑब्झर्वेशन करा काय दिलंय. 99x + 101y = 499, हे आपलं इक्वेशन नंबर 1 समजा.
आणि दुसरं 101 + 101x + 99y = 501. आता हे दुसरं इक्वेशन, या दोन इक्वेशन्सचं जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर एक गोष्ट लक्षात घ्यायची घेते, 99 जो एक्स चा कोइफिशियंट आहे तो वाय ला गेलाय, आणि वायचा जो 101 कोइफिशियंट आहे तो एक्स ला आलाय. म्हणजे याचा कोइफिशियंट त्याला गेलाय, त्याचा याला आलाय. जर असं असेल तर या प्रकारची गणितं सोडवताना एक ट्रिक आहे, ती ट्रिक तुम्हाला सांगतो. ती ट्रिक्स कुठली बाबा, पहिलं काय करा, इक्वेशन 1 + इक्वेशन 2 करा, आणि 2 करून इक्वेशन 3 तयार करा. नंतर इक्वेशन 1 - 2 करा किंवा इक्वेशन 2 - 1 करून इक्वेशन 4 तयार करा, आणि जी नवीन 3 आणि 4 इक्वेशन झालेत ती इक्वेशन 3 आणि 4 यांची बेरीज केली तर तुम्हाला एक्स किंवा वाय मिळतो. या 3 स्टेप लक्षात घ्या. पहिलं काय करा, डायरेक्ट या दोघांची ऍडिशन करा, काय घाबरायचं नाही. इक्वेशन 1 + डायरेक्ट इक्वेशन 2 लिहून टाका. ओके, इक्वेशन 1 काय माझ्याकडे, 99x + 101y = 499. त्याच्यानंतर प्लस इक्वेशन 2 माझ्याकडे 101x + 99y, ओके, +99y = 501. करा ॲडिशन. 101 आणि 99 के झाले 200x, प्लस इथे पण 101 + 99 200y, आणि 501 + 499 म्हणजे 1000 झाले. आता 200 200 1000 सगळ्यांना 200 ने डिवाइड करू शकतो. 201 जा 200 + 201 जा 200 आणि 205 जा 1000. इक्वेशन नंबर 3 बघा, या दोन्ही इक्वेशनची ऍडिंग करून इक्वेशन 3 तयार केलं, पहिली स्टेप झाली. आता दुसरी स्टेप सबस्ट्रॅक्शन करा. मग ते सबस्ट्रॅक्शन करत असताना इक्वेशन 2 मधून 1 करा किंवा 1 मधून 2 सबस्ट्रॅक्ट करा, काय फरक नाही पडत. आपण काय करू, इक्वेशन 2 मधून 1 ला सबस्ट्रॅक्ट करू. मग या ठिकाणी तसं लिहू, इक्वेशन नंबर 2 मायनस इक्वेशन नंबर 1 करू. पहिलं इक्वेशन 2 लिहा. 2 काय बाबा, 101x + 99y = 4501. ओके, आणि मायनस करायचं 99x. इक्वेशन 2 काय, 1 काय बाबा, 99x - 101y = 499. आता हे सबस्ट्रॅक्शन आपण या ठिकाणी करू. आता हे सबस्ट्रॅक्शन ज्यावेळेस आपण करतो, हे सबस्ट्रॅक्शन करत असताना काय होणार, चिन्ह बदलणार, साईन चेंज होणार. बघा, इथं प्लसचं झालं झालं मायनस, इथं मायनसचं होणार प्लस, आणि इथं प्लसचं होणार मायनस. आता ही चिन्ह बदलल्यानंतर सगळी आपल्याला काय काय मिळणार आहे बघा. 101 मधून 99 गेले 2x, मी तर खाली लिहितो त्याचा आन्सर 2x, आणि 99 जो आपल्याकडे बघा, 101 मधून 99 या ठिकाणी जर आपल्या आपल्या गेले, इथं सॉरी प्लस तर साईन आहे ना, चुकून मी इथं या ठिकाणी मायनस लिहिलं, पण इथं एक मिनिट आपण जर थोडासा चेंज करू या ठिकाणी. हा बघा, या ठिकाणी इथं चिन्ह बदलते, इथं प्लसचं मायनस होणार, इथं मायनस होणार बरं का, कारण प्लस आहे तर त्याचं मायनस झालेलं आहे. आता या ठिकाणी 101 मधून 99 गेले 2x, 99 - 101, बघा इथं मायनसचं साईन आहे बरं का, 99 - 101 किती झाले, -2. आता याला मी समजा वर लिहितो, समजा तुम्हाला जर जास्तीत जास्त जर अडचण वाटत असेल, समजून घ्यायला बाबा जास्तच गिचमिट झाली असं वाटत असेल, तर आपण हे कॅल्क्युलेशन वर लिहू, म्हणजे तुम्हाला चांगलंच समजेल. चांगलं समजणं खूप गरजेचं आहे बरं का. हा बघा, याला कट करू नका, वरच घेऊ कॅल्क्युलेशन. दोघांचे सबस्ट्रॅक्शन करायचे, इक्वेशन 2 मधून या ठिकाणी इक्वेशन 1 आपल्याला मायनस करायचे. इथे लिहू चला, इक्वेशन नंबर 2 - 1 करायचं, 2 - इक्वेशन नंबर 1. ओके, 2 - 1, इक्वेशन 2 आहे 101x + 99y = 501, आणि मायनस इक्वेशन 1 काय बाबा, 99x + 101y = 499. ठीक आहे, आता या दोघांचं सबस्ट्रॅक्शन आता जरा बरं पडेल कॅल्क्युलेशन करायला. सबस्ट्रॅक्शन करत असताना चिन्ह बदलली, मायनस प्लसचं मायनस आणि प्लसचं मायनस झालं. आता लिहा उत्तर. आता काय होईल, 101 मधून 99 गेले 2x. आता 99 - 101 म्हणजे तुमच्याकडे झाले -2, म्हणजे या ठिकाणी राहिलं -2y, आणि 501 मधून 499 गेले तर 2 राहिलं. आता 2 2 2 सगळ्यांना 2 ने डिवाइड करू शकतो. 2 1 जा 2 म्हणून एक्स, 2 1 जा 2 म्हणून वाय, आणि 2 1 जा 2 म्हणून 1. इक्वेशन नंबर 4 तयार झालं. ओके, आता इक्वेशन नंबर 1 आणि 2 ची ऍडिंग करून मी काय केलं, इक्वेशन 3 तयार केलं. त्याच्यानंतर 1 आणि 2 ची सबस्ट्रॅक्शन करून, म्हणजे 2 मधून 1 सबस्ट्रॅक्ट करून इक्वेशन 4 तयार केलं. इथं बघा, इथे
आता काय करायचे, पुढची स्टेप इक्वेशन 3 + 4 करायचं. मग या ठिकाणी मी लिहितो इक्वेशन नंबर 3 + इक्वेशन नंबर 4. ओके, इक्वेशन 3 काय माझ्याकडं, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5 आहे, आणि प्लस इक्वेशन 4 माझ्याकडे एक्स मायनस वाय इज इक्वल टू 1 आहे. आता ऍडिंग करू, एक्स प्लस एक्स 2x, वाय वाय गेला आणि 5 + 1 6 झाले. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची, एक्स आपल्या जागेवर, सिक्स आपल्या जागेवर, 2 मल्टिप्लाय इकडे आले डिवाइडेड बाय, सो देअर फॉर एक्स इज इक्वल टू 2 3 6, एक्स ची व्हॅल्यू 3 आली. आता एकदा एक्स ची व्हॅल्यू आली की वाय ची व्हॅल्यू काढणं काय अवघड नाही. मग आता ती वाय ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण काय करू, ही जी एक्स ची व्हॅल्यू आपल्याला दिली, या एक्सच्या व्हॅल्यूला आपण काय करू, इक्वेशन 1 2 3 4 जेवढे इक्वेशन आहे त्यापैकी कुठल्याही इक्वेशन मध्ये ठेवलं तरी चालेल. आपण काय करू, सोप्या इक्वेशन मध्ये ठेवू, एकतर इक्वेशन 3 मध्ये ठेवा किंवा इक्वेशन 4 मध्ये ठेवा, जरा दोन्ही बरे वाटतात. आपण इक्वेशन 3 मध्ये ठेवू. या ठिकाणी लिहू प्लेस एक्स इज इक्वल टू 3 इन इक्वेशन नंबर 3. इक्वेशन 3 काय आहे, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5 आहे. एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5, एक्स ची व्हॅल्यू 3 आहे, प्लस वाय आपल्या जागेवर इज इक्वल टू 5, कारण एक्स ची व्हॅल्यू 3 इथं आपण घेतले. वाय आपल्या जागेवर 5, आपल्या जागेवर 3 प्लस आहे, पलीकडे गेले -3. मग वाय इज इक्वल टू 5 मधून 3 गेले 2, म्हणजे एक्स इज इक्वल टू 3 आणि वाय इज इक्वल टू 2 आपल्याकडे आलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा प्रॅक्टिस सेट 1.1 जो आहे त्याच्यातली आपण जवळपास 3-4 गणितं पाहिली, काही बेसिक पार्ट वरती चर्चा केली. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आता यानंतर आपण प्रॅक्टिस सेट 1.2 वर चर्चा करू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.